आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 7908। पालकमंत्री नितेश राणेंवर परशुराम उपरकर यांनी टीका केली आहे। पाहूयात। सिंधू जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे बंदरमंत्रीचा अजब कारभार आणि सरकारचा अजब सरकार अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे। सिंधू जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी रोरो सेवा या ठिकाणी अगदी गाजावाजा करून चालू केली। ती रोरो सेवेची जी बोट होती ती बोट आता बंद पडली आणि ती बोट बंद पडल्यानंतर इंजिन बंद पडल्याचं कारण सांगून तीच बोट अलिबाग मांडवा ते भाऊचा धक्का चालू आहे। पण ती बोट या ठिकाणी येत होती, त्या बोटीला जवळजवळ 40 लाख रुपये एका फेरीला बोटीला देत होते आणि मात्र ते 40 लाख रुपये देत होते, पण असलेल्या प्रवाशांना कधीही त्यांनी सूट दिली नाही। जर प्रवाशांना 800 ते 1000 रुपयात आणले असते तर प्रवासी अधिक वाढले असते, पण त्या बोटीमध्ये आजपर्यंत झालेल्या फेऱ्यांमध्ये एकदाही 50च्या 25पेक्षा जास्त लोक गेले नाहीत, कारण त्यांची तिकीटच 2500, 3000, 5000 अशी तिकीटं असल्यामुळे त्या ठिकाणी लोकांनी पाठ फिरवली आणि त्याबरोबर ती बोट प्रायव्हेट होती। त्या प्रायव्हेट बोटीला 40 लाख प्रति देऊन या ठिकाणी 4 कामगार असलेल्या विजयदुर्ग बंदरामध्ये 4 कामगार आपल्या मंत्रालयाचे ठेवून त्या ठिकाणी 2 डग ते ठेवलेले होते। त्याचा खर्च परत त्याच्यावरती होता आणि त्याचबरोबर बोट पार्किंगला येणार होती, त्या पार्किंगसाठी जवळजवळ 4 कोटी रुपये शासनाचे खर्च केले। म्हणजे शासनाचे एवढे पैसे खर्च करून बोट मालक किंवा बोट असलेली कंपनी याच्याकडून मलिदा खाण्यासाठी ही बोट चालू केली होती। ही प्रवाशांसाठी बोट चालू केली नव्हती। ही बोट खऱ्या अर्थाने प्रवाशांना जर चालू केली असती तर त्याचा 40 लाखामध्ये प्रवाशांना ती 1000 किंवा 800 रुपयात आणता आलं असतं, पण ती न आणता आपला कमिशन आणि आपला असलेल्या ठेकेमधल्या असलेल्या इकडच्या बांधकामामधलं कमिशन मिळायमध्ये पालकमंत्र्याचं काम संपलं। काल परत प्रेस घेतली आणि आता त्या ठिकाणी जहाज बांधण्याचा कारखाना आणणार अशा प्रकारचे सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले। म्हणजे एक झाल्यानंतर दुसरं, म्हणजे एक काम झालं की दुसरं काम तिथे करायचं, अशा प्रकारच्या फसव्या घोषणा आणि मलिदा खाण्याचं काम पालकमंत्री जिल्ह्यात काहीतरी नाविन्य केल्याचं करतात। कारण पहिल्या दिवशी जे बोटीने आले गारणं घालून तेच परत त्या बोटीने गेले, ते 200 लोक आले, तेवढेच लोक आले जास्त संख्येने। त्यानंतर कधीही लोक आले नाहीत। जी पाडव्याला बोट गेली ती 1 पॅसेंजर घेऊन गेली। पण आमचं म्हणणं एकच आहे, 40 लाख रुपये त्या प्रायव्हेट कंपनीला द्यायची गरज काय? त्यापेक्षा जर 40 बस केल्या असत्या, 40 बसचे प्रवासी या ठिकाणी असलेल्या गोळीला पोचले असते आणि पाडव्याला पण इथे आले असते। त्यामुळे हा निव्वळ पालकमंत्र्याचा आणि पालकमंत्र्याची सर्व खरेदी याच्यावरती जोर असतो आणि खरेदीमधून कमिशन खाण्यामध्ये त्यांचा जास्त जोर असल्यामुळे पालकमंत्री जिल्ह्याच्या विकासाकडे पूर्णतः दुर्लक्ष करत आहेत।